शाळा कुठलं शिक्षण करीत होतो चाकरी उच्चावरती जगतला लोकांना नव्हती नोकरी कुठली शाळा कुठलं शिक्षण करीत होतो चाकरी उच्चावर। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्ही बघत असाल आजची व्हिडिओ आहे ती खूपच कडक झालेली आहे। आपल्याला एक ॲप्लिकेशनची गरज पडेल, त्याचं नाव आहे काइनमास्टर। काइनमास्टर तुमच्या इंटरनॅशनल डिस्क्रिप्शनमध्ये काइनमास्टरची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। मित्रांनो, ते वॉटरमार्कर नाही, तुम्हाला फ्रीमध्ये वॉटरमार्क पाहिजे असेल तर माझा टेलिग्राम ग्रुप आहे, तो जॉईन होऊ शकता। तिथं सर्व मटेरियल आणि ॲपची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तुमच्यापर्यंत पोहोचेल। बघू शकता अशा प्रकारची व्हिडिओ आहे ती खूपच कडक झालेली आहे। मित्रांनो, व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तुम्ही व्हिडिओ स्किप केली तर ते पासवर्ड आहे तुम्हाला भेटणार नाही। मित्रांनो, 2 स्टेपमध्ये पासवर्ड आहे, कृपया करून तुम्ही व्हिडिओ आहे ती स्किप करू नका। तुम्ही व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये पण सांगा। चला मित्रांनो, जास्त टाईम वेस्ट न करता आजच्या व्हिडिओला आहे ते सुरू करूया। काइनमास्टरला ओपन करायचे, ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक तो मधला रेशो आहे 9.16 तो क्लिक करा। क्लिक केल्यानंतर मीडियावरती जाऊन आपल्याला बॅकग्राऊंड आहे ते सिलेक्ट करायचे आहे। सिलेक्ट करायचे नंतर आपल्याला ओके करायचे। ओके केल्यानंतर त्याच्यावर क्लिक करून पेन झूमवरती क्लिक करायचे। क्लिक केल्यानंतर 2 बटन असं खिचून घ्यायचे, साईडला दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचे, ओके करायचे। आपली त्याची मीडिया साईज आहे ती 30 सेकंदापर्यंत घ्यायची। 30 सेकंदापर्यंत घेतल्यानंतर ओके करायचे। लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला शॅडो PNG आहे तो ॲड करायचा आहे। मित्रांनो, शॅडो PNG असं 2 बटने खेचून घ्यायचे। खेचून घेतल्यानंतर त्याला शेवटपर्यंत घ्यायचे। घेतल्यानंतर त्याची अल्फा ऑपोसिटीवरती यायचे, कमी सरस करून घ्यायची, 50पर्यंत ठेवायचे। 50पर्यंत ठेवल्यानंतर लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला एक PNG आहे अशा प्रकारचा तो आपल्याला ॲड करायची। ॲड केल्यानंतर अशा साईडला ठेवायचे। घेतल्यानंतर डबल त्याची साईज शेवटपर्यंत वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर त्याला निमिषाने आपल्याला वेब्ड राईट द्यायचे। दिल्यानंतर त्याचे साईड ड्युरेशन सेकंद आहे ते 2 सेकंदापर्यंत ठेवायचे। 2 सेकंदापर्यंत ठेवल्यानंतर डबल लेअरवरती मीडियावरती जाऊन आपला शिवाजी महाराजांचा फोटो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर अशा फोटोने असं वरती सेट करायचे। सेट केल्यानंतर त्याची साईज आहे अशापर्यंत वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर त्याला ॲनिमेशन आपल्याला साईड स्किल नाही तर साईड लेफ्ट द्यायचे, तुमच्या मला साईड अप द्यायचे नाहीतर डाऊन द्यायचे। दिल्यानंतर डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला महात्मा ज्योतिराव फुले यांचा फोटो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे। अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने सेट करायचे। सेट केल्यानंतर त्याची ड्युरेशन साईज शेवटपर्यंत वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर सेट ओके करायचे, डबल त्याला ॲनिमेशन साईड टू अप द्यायचे। साईड टू अप दिल्यानंतर त्याची ड्युरेशन सेकंद आहे ते आपल्याला 1.5 सेकंदापर्यंत ठेवायचे। सेकंदापर्यंत ठेवल्यानंतर आपल्याला लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आहे आपल्याला त्यांचे ते आहे वरती ते फोटो आपल्याला पण असे सेट करायचे। सेट केल्यानंतर त्याची साईज शेवटपर्यंत घ्यायची। शेवटपर्यंत घेतल्यानंतर त्याला ॲनिमेशन आपल्याला सेंड फीड द्यायचे। दिल्यानंतर डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला फोटो PNG आहे आपल्याला ॲड करायचा आहे। फोटो अशा पद्धतीने ॲड करायचा आहे, बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने ॲड करायचं आहे। ॲड केल्यानंतर शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे। वाढवल्यानंतर त्याला ॲनिमेशन पॉप द्यायचे। मित्रांनो, पॉप दिल्यानंतर डबल लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे, आपल्या शुभेच्छा PNG आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे। बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थितपणे सेट करायचे। सेट केल्यानंतर आपली त्याची साईज शेवटपर्यंत वाढून घ्यायची, त्याला ॲनिमेशन साईड टू राईट द्यायचे। दिल्यानंतर डबल लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे, आपलं थोडंसं PNG आहे 11 एप्रिल तो आपल्याला ॲड करायचा। ॲड केल्यानंतर त्याची ती शेवटपर्यंत थोडी साईज कमी करून आपल्याला सेट करायची। सेट केल्यानंतर ओके करायचे, डबल त्याला ॲनिमेशन द्यायची। ॲनिमेशन तुमच्या पद्धतीने साईड टू स्किल नाही तर लेफ्ट द्यायचे। दिल्यानंतर ओके करायचे, डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपला बोल्डर PNG आहे ती आपल्याला ॲड करायची आहे। बोल्डर PNG ॲड केल्यानंतर आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायची। फुल स्क्रीन घेतल्यानंतर टेटस आहे तो आपल्याला खेचून घ्यायचे। बघू शकता मित्रांनो, खेचून घ्यायचे। आपल्याला प्रत्येक फोटोला ॲनिमेशन लागलं का नाही ते एकदा चेक करून घ्यायचे। मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आपल्या प्रत्येक फोटो टेक्स्ट PNGला आपल्याला ॲनिमेशन लागलेलं आहे, बघू शकता। अशा पद्धतीने तुमचे लागले नसेल ते एकदा चेक करून घ्यायचे। बघू शकता प्रत्येक लागले। डबल लेअरवरती जाऊन आपल्याला स्टिकरवरती जाऊन आपल्याला
तुम्ही गेट मोडवरती जाऊन हा ते आहे आपल्याला स्मोक PNG आपल्याला ते ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर डबल शेवटपर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवल्यानंतर त्याची ती साईज अशी करून घ्यायची. बघू शकता आपल्याला व्हिडिओमध्ये स्मोक इफेक्ट आहे तो लागलेला आहे. तो लेअरवरती जाऊन आपल्या मीडियावरती जाऊन आपल्या चॅनलचा लोगो म्हणा तो आपल्याला ॲड करायचा आहे. चॅनलचा लोगो आहे तो शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा. वाढवल्यानंतर जो आपल्याला वाटेल त्या पद्धतीने सेट करायचं आहे. बघू शकता मित्रांनो मी व्यवस्थितपणे सेट केला आहे. तुम्ही पण व्यवस्थितपणे सेट करून घ्यायचं आहे. डबल आपल्याला एक ह्या व्हिडिओला आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचे. वरती आयकॉन दिसणार आहे त्याच्यावर क्लिक करायचे. व्हिडिओची हाय क्वालिटी म्हणा तुमच्या पद्धतीने सेट करून घ्यायची. मित्रांनो आपली व्हिडिओ आहे ती एक्सपोर्ट करून जाईल. डबल आपल्याला बॅक घ्यायचे. बॅक घेतल्यानंतर डबल तोच रेशो आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपली व्हिडिओ एक्सपोर्ट झालेली आहे तिला डबल ॲड करायचे. ॲड केल्यानंतर ओके करायचे. डबलमध्ये व्हिडिओ आहे ती मध्ये कट द्यायची व्हिडिओला. अशा प्रकारे मध्ये आपल्या व्हिडिओला आहे कट द्यायचे. बघू शकता मित्रांनो आधीमध्ये कट द्यायचे. कट दिल्यानंतर तो मध्ये कट झाल्यानंतर आहे ते आपल्याला अशा पद्धतीने आहे ते आपल्याला सेट करायचे. डबल आपल्याला हे इफेक्ट आहे तुम्ही गेट मोडवरती जाऊन डाउनलोड करून घ्यायचे. डबल अशा पद्धतीने आहे आपल्याला ॲड करून घ्यायचे. मध्ये इफेक्ट आहे ते आपल्याला ॲड करायचे. डबल आपल्याला डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन व्हिडिओ आहे मित्रांनो तिला ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घेतो मित्रांनो मी. टोल तुमच्याकडे पण व्हिडिओमध्ये असेल तिला पण तुम्ही घेऊन ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचे. डबल एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं आपल्याला. एक्स्ट्रॅक्ट आहे घेतल्यानंतर डबल ती व्हिडिओ आहे ती डिलीट करून टाकायची. डिलीट केल्यानंतर तुम्हाला थोडंसं प्ले करून दाखवतो. आपली व्हिडिओ आहे ती पूर्णपणे तयार झालेली आहे. बघू शकता मित्रांनो आपली व्हिडिओ आहे ती एडिटिंग करून झाली. वरती आयकॉन दिसत नाही त्याच्यावर क्लिक करायचे आणि हे व्हिडिओला आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचे. मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.